हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 15वा अध्याय, 15वा दिवस. पुरुषोत्तम योग, परमपुरुषाचा योग. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 15वा अध्याय पुरुषोत्तम योग, परमपुरुषाचे योग. आणि अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांना आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत, तर त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना साष्टांग वंदन करून पुढे जाऊया. अध्याय सुरू करण्यापूर्वी सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. दसऱ्याच्या दिवशी आपण सरस्वती पूजन करतो आणि दसऱ्याच्याच दिवशी आज आपण सगळ्यांनी प्रार्थना करूया की आपण ही जी भगवद्गीता शिकतो आहोत किंवा हे जे ज्ञान ग्रहण करतो आहे किंवा हा जो प्रवास सुरू केलेला आहे, तर असंच आम्हाला या ज्ञान ग्रहण करण्याची आम्हाला इच्छा अशीच आमच्यामध्ये उत्कंठता अशीच राहू दे, वाढू दे. आणि आम्हाला ते ज्ञान समजण्याची आमची जी क्षमता आहे ती अशीच कृपा भगवंता पुढे आपण प्रार्थना करूया की तुझी कृपा ठेव आणि आम्हाला आमची हे ज्ञान समजण्याची आमची क्षमता आहे ती आमची अशीच वाढू दे. आणि इथून पुढे आपण अध्यायाला सुरुवात करूया. कालचा आपला 14वा अध्याय होता. आपल्या 14व्या अध्यायामध्ये आपण 3 गुणांबद्दल बोललो होतो. अगदी दुसऱ्या अध्यायापासून भगवंतांनी आपल्याला 3 गुणांबद्दल आपल्याला सांगितलं होतं आणि प्रत्येक अध्यायामध्ये कुठेतरी उल्लेख असायचा. आणि मग शेवटी काल 14व्या अध्यायामध्ये आपल्याला 3 गुणांनी आत्मा कसा बद्ध होतो, त्या 3 गुणांची वैशिष्ट्य, 3 गुणांमध्ये असल्यावर त्यांचा प्रभाव पडाव असल्यावर आपली कृती कशी असते, त्या गुणांचा कुठल्याही ज्या गुणाचा प्रभाव असतो त्या गुणांमध्ये जर मृत्यू आला तर आपल्याला आपली गती कशी असते आणि ह्या गुणांच्या पलीकडे आपण जाऊ शकतो का? तर हो, निश्चित आपण जाऊ शकतो आणि त्यांना गुणातीत असं म्हणतात. मग गुणातीत यांची लक्षणं काय आहेत किंवा ते कसे असतात, तर हे सुद्धा कुठेतरी भगवंतांनी सांगितलं. आणि मग 3 गुणांचा आपण अभ्यास केल्यानंतर
आता पुढे भगवंत आजच्या अध्यायामध्ये आपण भगवंतांना पुरुषोत्तम असं म्हणतो, संबोधतो. 15वा अध्याय जो आहे, हा बऱ्यापैकी आपला पाठ असतो किंवा ॲटलीस्ट आपल्याला तो म्हणता येतो किंवा आपल्याला माहिती आहे, कुठेतरी ऐकलेला आहे. 15वा अध्याय सगळ्यांना जवळ-जवळ माहिती असतो. कारण की अगदी शाळांमध्ये सुद्धा अगदी लहानपणापासून ते बऱ्याच ठिकाणी आज इथे एकादशी आहे, इकडे काही आहे. काहीतरी मंदिरांमध्ये कुठे तुम्ही जा, तर तिथे 15व्या अध्यायाबद्दल त्याचं एक तर पठण असतं, नाहीतर त्याचं निरूपण असतं. त्यामुळे 15वा अध्याय जो आहे, हा सगळ्यांच्या परिचयाचा आहे. मग आजच्या 15व्या अध्यायात आपल्याला काय बघायचं आहे, तर आपल्याला भौतिक जगापासून अलिप्तता होणं म्हणजे काय किंवा कसं होता येईल? तर हे पहिले 5 श्लोकांमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. मग त्याच्यानंतर आपलं जे स्थलांतर होतं. स्थलांतर म्हणजे काय? की आपला आत्मा चिरंतन आहे, पण आपलं शरीर जे आहे ते नाशवंत आहे. त्यामुळे स्थलांतर कसलं की एक शरीर सोडायचं, दुसरं शरीर धारण करायचं. तो जो प्रवास आहे, ते जे स्थलांतर आहे, तर ते कसं होतं? तर ते सुद्धा ह्या अध्यायात कुठेतरी सांगितलेलं आहे. मग आपण नेहमी म्हणतो उत्पत्ती, स्थिती, लय. देखभाल करता, पालन करता म्हणून आपण नेहमी अ, ती जबाबदारी भगवान श्रीकृष्णावर असते, नारायणावर आहे, विष्णूवर आहे, असं आपण नेहमी म्हणत असतो किंवा ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. पण म्हणजे नेमकं काय करतात? पालन करता आहे म्हणजे नेमकं काय? तर ते आपल्याला आजच्या अध्यायात बघायचं आहे आणि सगळ्यात शेवटी पुन्हा वेदांत सूत्राचा सारांश म्हणजे शेवटचे जे 4 श्लोक आहेत, त्याच्यामध्ये अ, संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन ह्या ज्या 3 गोष्टी आहेत, पुन्हा-पुन्हा आपल्याला प्रत्येक अध्यायात भगवंत वेगवेगळ्या पद्धतीने सांगतायत. तर त्या पुन्हा आपल्याला ह्या अध्यायात सुद्धा बघायच्या आहेत. आणि अगदी अध्यायाची सुरुवात अशी आहे, की भगवंतांनीच सुरुवात केलेली आहे. श्री भगवानुवाच ऊर्ध्वमूलम् अधः शाखम् अश्वस्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवीत. मग आता इथे भगवंत म्हणत आहेत, असा एक शाश्वत वटवृक्ष आहे, ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहेत आणि त्याची पानं वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाला जाणतो, तो वेदांना जाणतो. मग आता आपलं हे जे भौतिक जग जे आहे, त्याला एका वटवृक्षाची उपमा दिलेली आहे. अ, कवी आपल्या हे माहिती आहे, की महाभारत हा जो ग्रंथ जो आहे, हा व्यासमुनींनी रचिलेला आहे. महाग्रंथ जो आहे आणि त्याच्यामध्ये आलेली ही भगवद्गीता. तर ह्या भगवद्गीतेमध्ये त्यामुळे सगळेच छंद आहेत, सगळे आहेत. तर हे किती सुंदर उपमा दिलेली आहे व्यासांनी, की हा जो आपला भौतिक प्रपंच आहे किंवा हा भौतिक जग जे आहे, ते एक वटवृक्ष आहे. मग तो वटवृक्ष कसा आहे? शाश्वत असा वटवृक्ष आहे, तर ज्याचं मूळ वर आहे. आता म्हणजे नेमकं काय? तर आता आपल्याला माहिती आहे, आपण गोलोका चार्ट बघितलेला आहे किंवा वेगवेगळ्या पद्धतीने आता आपल्याला ब्रह्मांड काय आहे हे माहिती आहे. मग आपल्या डोळ्यासमोर पटकन येतं, की असं गोलाकार एक असं चित्र येतं. खाली गर्भोदक्षाया विष्णू आहेत. त्यांच्या नाभी कमलातून ब्रह्मदेवांची उत्पत्ती झालेली आहे आणि मग त्या देठावर एक जग आहे किंवा एक लोक आहे. हो की नाही? मग हे ब्रह्मदेव जे आहेत, हे प्रथम सजीव आहेत आणि ब्रह्मदेव एकदम वर आहेत किंवा ब्रह्मलोक जे आहे ते एकदम वर आहे आणि मग त्या देठावर एक लोकांचा विस्तार झालेला आहे किंवा तशी ती त्यांच्यावर जबाबदारी होते आणि मग एक लोक जे आहेत त्या देठावर खाली स्थिरावलेले आहेत किंवा तशी उत्पत्ती झालेली आहे आणि म्हणून ज्याचं मूळ ब्रह्मदेव ह्याला मूळ म्हटलेलं आहे, की ज्याचं मूळ वर आहे, की ब्रह्मदेवांपासून आपण प्रथम सजीव ब्रह्मदेव आहेत आणि मग त्याच्यानंतर ह्या बाकीच्या जीवांची उत्पत्ती झाली आहे किंवा त्यांच्यावरती जबाबदारी होती असं आपण म्हटलं तरी चालेल. आणि म्हणून तो वटवृक्ष जो आहे तो तसा खाली वाढत गेला आणि म्हणून ही अशी उपमा दिलेली आहे.
म्हणजे ज्याचं मूळ वर आहे, ब्रह्मदेव किंवा ब्रह्मलोक. ठीक आहे. मग आता त्या वटवृक्षाला शाखा आहेत. त्या वटवृक्षाला पानं आहेत. मग ही जी पानं जी आहेत, म्हणजे ही जी भौतिक प्रकृती जी आहे, तर ती कशी चालावी, कशी व्यवस्थित सुरळीतपणे कशी चालावी, त्याच्यासाठी काही गोष्टी सांगितल्या आहेत, काही नियम आहेत, ज्याला आपण शास्त्र म्हणतो. जे कशात मांडलेलं आहे? वेदांमध्ये मांडलेलं आहे. आणि म्हणून ह्या वटवृक्षाची पानं काय आहेत? तर वेद आहेत. वेदांमध्ये जे मंत्र आहेत, वेद जे आहेत, ती या वटवृक्षाची पानं आहेत. आणि मग अशा पद्धतीने ही सृष्टी त्या नियमांनुसार चालते आहे आणि म्हणून तिचा अ, अ, सगळं सुरळीतपणे सुरू आहे. आणि मग हे जो जाणतो, तो त्या वेदांमध्ये जाणतो किंवा वेदांना जाणतो. म्हणजे हे ज्याला मूळ माहिती आहे, तर वेदांमध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे याची तो कल्पना करू शकतो. आता हे चित्र तुम्हाला दिसतं आहे, तर हे आहे, हे एक आपण हे प्रतिबिंबासारखं आहे. आता प्रतिबिंब बघा आपण जसं आपण पाहिलं, की ब्रह्मदेव हे ब्रह्मलोक हे वर आहे आणि खाली सगळ्या सृष्टीचा विस्तार झाला आहे. तसं प्रतिबिंबच आपण एखाद्या तळ्याखाली गेलो, की एखाद्या नदीकाठी गेलो आणि जर तिथे उभं राहिलो, तर आपल्याला आपलं प्रतिबिंब किंवा एखाद्या तळ्याखाली नदीकाठी झाड असेल, तर ते झाड उलटं दिसायला लागतं की नाही? ते जे प्रतिबिंब जे आहे, तर हे भौतिक जग जे आहे, तर ते मूळ जग आहे किंवा जे आध्यात्मिक जग आहे, त्याचं एक प्रतिबिंब आहे. प्रतिबिंब शेवटी तो एक आभास असतो की नाही? आणि मग हे भौतिक जग सुद्धा एक आभासच आहे. नश्वर आहे, नाशवंत आहे आणि त्या प्रतिबिंबासारखं आहे. म्हणजे आपल्याला त्या प्रतिबिंबाला आपण हात लावायला जातो. आपण दुपारच्या वेळेस आता ऑक्टोबर हीट तर सगळ्यांनाच जाणवत असेल. तर आपण जर बाहेर पडलो तर आपली सावली आपल्याला दिसते. पण आपण सावलीला हात लावू शकतो का? जसं-जसं पुढे जाऊ सावली सुद्धा आपल्या पुढे-पुढे जात असते. ते प्रतिबिंब आहे ना. आपण त्याला हे नाही करू शकतो, एक आभास आहे. तर हे भौतिक जगही आभास आहे. आपण कितीही प्रयत्न केला, तरी शेवटी तो आभास हा आभासच राहणार आहे. त्या सत्यामध्ये कधीही उतरणार नाही आहे. मग आता ह्या वृक्षाच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. त्यांच्या डहाळ्या म्हणजे एक मिनिट हां. त्यांच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत. ह्या वृक्षांची मुळं खालीही पसरलेली आहेत व मानव समाजाच्या सकाम कर्माशी बांधली गेलेली आहेत. मग आता हा वृक्ष वृक्ष आहे ना, तो कसा पोसला जातो? तर आपले 3 गुण आहेतच. तर त्याच्या ह्या ज्या शाखा ज्या आहेत किंवा त्याच्या फांद्या म्हणू शकतो, ब्रांचेस, तर त्या कशाने पोसल्या गेलेल्या आहेत किंवा त्याचं पोषण कोण करत आहे? तर आपली ही 3 गुण, आपला बद्ध आत्मा. त्याच्यानंतर त्याच्या ज्या डहाळ्या ज्या आहेत, ते म्हणजे आपले इंद्रिय विषय आणि त्याची जी मुळं जी आहेत, ती खोलवर पसरलेली गेलेली आहेत. त्यामुळे आपला हा मानव समाज सुद्धा तसाच सकाम कर्माशी इतका बांधला गेलेला आहे, की इतक्या त्या आपल्याला आता आपल्या कलियुगामध्ये आहोत, तर आपलं कालच आपण पाहिलं, की रजोगुणाचा प्रभाव पडावा इतका जास्त आहे, इतका घट्ट रुजलेला आहे तो, की जर असं पटकन कोणीतरी सांगितलं, की आपण कुठल्याही गोष्टीची आसक्ती नाही धरायची, आकांक्षा नाही ठेवायची, महत्वाकांक्षा नाही ठेवायची, तर किती चुकीचं वाटतं ना. आपल्याला असं वाटतं एखादा वेडाच बोलतोय की काय, हो की नाही? त्यामुळे आपण ह्या सकाम कर्माशी इतकं आपण बांधलं गेलेलो आहोत किंवा इतक्या त्या गोष्टी अशा रुजू झालेल्या आहेत खोल मनावर, कारण की त्या वृक्षाची मुळं सुद्धा तशीच खाली पसरली गेलेली आहेत. मग या वृक्षाचा वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. जसं आता आपण विराट रूपामध्ये पाहिलं होतं. विराट रूप होतं. ते इथून तिथून असं सर्वत्र पसरलेलं होतं. आपण ते विराट रूप बघू शकलो जरी नसलो, तरी आपण ते वाचन केलं आहे आणि आपल्याला त्याचा अंदाज आला असेल. अंदाज सुद्धा येणं चुकीचं आहे, पण तरी सुद्धा थोडंफार आपण लावू शकतो, की ज्याचा आदी नाही, ज्याचा सुरुवात
कुठून होते, शेवट काय आहे, मध्य कुठे आहे किंवा या गोष्टीला आधार काय आहे, हे कोणी जाणू शकत नाही. आणि म्हणून इथे सांगितलेलं आहे, परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्तीरूपी शस्त्राद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे, की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावं लागणार नाही. त्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे. या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेलं पाहिजे. मग हे झाड जे आहे, हे वृक्ष जे आहे, तर याच्यातनं आपण बाहेर नाही पडू शकत. की आता ह्या बघा, ह्या वृक्षाच्या ह्या झाडाच्या ह्या फांद्या ज्या आहेत, तर खालच्या, वरच्या अशा फांद्या आहेत. तर हे वृक्ष हे आपल्या एका ब्रह्मांडाचं प्रतीक आहे. म्हणजे वरच्या फांद्या ज्या आहेत, ते आपले वरचे ग्रहलोक दाखवत असतील. म्हणजे महरलोक, तपलोक, स्वर्गलोक हे सगळं दाखवत आहे. मधलं जे आहे ते आपलं भुवरलोक आहे. खालच्या ज्या फांद्या आहेत, ते म्हणजे आपले खालचे प्लॅनेट्स आहेत. लोअर प्लॅनेट्स आहेत. सताळ, विताळ, आताळ, हो की नाही? मग जसं आपलं कर्म, या झाडाची पोषण मूल्य काय आहे? त्रिगुण आहे. तिथे त्रिगुणांचा संबंध आला, तिथे कर्माचा संबंध आला. हो की नाही? मानवाच्या सकाम कर्माचा संबंध आला. आणि मग ते कर्म कमी जास्त होत राहणार. तिथं कधी विकर्म असेल, कधी सकर्म असेल. आणि मग आपण त्या जन्म मृत्यूच्या चक्रावर फिरतो आहे. म्हणजेच आपण ह्या एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर, दुसऱ्या फांदीवरून तिसऱ्या फांदीवर आपण ह्या झाडामध्येच गुरफटलेलो आहोत. आणि म्हणून इथे सांगितलेलं आहे भगवंतांनी, की हा जो वृक्ष जो आहे, त्याला शस्त्राने छेदून टाकलं पाहिजे. मग ते शस्त्र कुठलं आहे? कुठलं दिव्यास्त्र, ब्रह्मास्त्र वगैरे असं आहे का? नाही. आपल्याला जडलेल्या आसक्ती, त्यांचा त्याग करणं. अनासक्ती रूपी शस्त्राद्वारे हा जो वृक्ष जो आहे, तो आपण छेदू शकतो किंवा छेदून टाकला पाहिजे. आणि मग त्या वृक्ष जर छेदला, तर निश्चित काय होईल, की आपण त्या वृक्षाच्या पासून बाजूला होऊ. मग बाजूला झाल्यानंतर आपल्याला कुठे जाण्यासाठी प्रयत्न करावा लागेल, की ज्या ठिकाणाहून पुन्हा आपण परत इथे येणार नाही. मग हे असं ठिकाण कुठलं आहे? त्याच्यासाठी पहिले आपल्याला भगवंताला शरण गेलं पाहिजे. आणि म्हणून भगवंताला शरण जाऊन, की आम्हाला असा एका ठिकाणी घेऊन जा, या भौतिक जगापासून दूर घेऊन जा, की जिथून परत आम्हाला दुसरीकडे कुठे जायचं गरज नाही. आमचं तेच शाश्वत ठिकाण असेल, शाश्वत धाम असेल, म्हणजे वैकुंठ धाम किंवा मोक्ष धाम असेल. हो की नाही? मग आता आपण पुढे बघूया. मग पुढे भगवंत म्हणता आहेत, इथे आपण त्या वृक्षाबद्दल जाणलं. आणि मग जसं जसं एका पानावरून दुसऱ्या पानावर, एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जसं जातो, म्हणजे आपला जीवन प्रवासही तसाच आहे. आणि मग आपल्या जीवनामध्ये धर्म, अर्थ, काम, मोक्ष ह्या एक एक गोष्टी पार पडत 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 आपण हळूहळू वैकुंठापर्यंत जातो किंवा मोक्षधामापर्यंत जातो. तसंच ह्या फांदीवरून, एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर आपल्याला जायचं आहे. आणि असा हा जन्म मृत्यूचा प्रवास जो आहे, हा प्रत्येक सजीवाला करायचा आहे. मग आता पुढे भगवंत सांगता आहेत, आणि जर तुम्हाला हा प्रवास करायचा नसेल, तर माझ्या धामामध्ये यावं लागेल. मग माझं धाम कसं आहे? न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद् गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. माझं धाम कसं आहे, की त्या माझ्या परमधामाला चंद्र, सूर्य, अग्नी, वीज प्रकाशित करत नाही. म्हणजे आता आपल्याकडे बघा, दिवसा सूर्याचा प्रकाश आहे, रात्री चंद्राचा शीतल प्रकाश आहे. म्हणजे काहीतरी आहे. आणि म्हणून आपण आपल्याला दिवस रात्र ह्या आपल्याला सगळं दिसतं आहे. आपलं हे ब्रह्मांड जे आहे ते प्रकाशमय आहे. आणि जर सपोज ते नसेल, तर आपल्याकडे इलेक्ट्रिसिटी आहे. म्हणजे आपण आता तेवढं सायन्स आपलं पुढे गेलेलं आहे, किंवा आपण सायन्स पुढे गेलं म्हणण्यापेक्षा शोध लावलेले आहेत, की जे ऑलरेडी आहेत ते फक्त आपल्याला सापडलेले आहेत. आणि
मग आपण त्याचा उपयोग आपण वीज निर्मितीसाठी करत असतो किंवा अग्नीचा आपल्याला शोध लागलेला आहे, तर त्याचा उपयोग आपण प्रकाशासाठी करत असतो. पण असं जे भगवंताचं धाम आहे, की जिथे ते म्हणत आहेत, जे त्या धामाला पोहोचतात, ते पुन्हा या भौतिक जगतात परत येत नाही. म्हणजे त्या धामाला पोहोचल्यानंतर ते भौतिक जगात परत येत नाही. पण तो धाम कसा आहे, की जिथे सूर्य, चंद्र, अग्नी, वीज प्रकाशित करत नाही. मग तिथे अंधकार आहे का? तर नाही. तिथे अजिबात अंधकार नाही आहे. तिथे भगवंताचं स्वयंप्रकाश जो आहे तो उत्सर्जित झालेला आहे. आणि म्हणून त्या श्वेतदीपाला जो ब्रह्मज्योतिर किंवा ज्योतिर्ब्रह्म असं सुद्धा म्हणतात, की जिथे सतत भगवंताचं तेज उत्सर्जित होत आहे आणि त्या तेजाचाच इतका प्रकाश आहे. त्यामुळे त्या शाश्वत धामामध्ये की आज लाईट गेली, उद्या काय मेंटेनन्सचं काम सुरू आहे म्हणून लाईट नाही आहेत वगैरे असं काही होत नाही किंवा दिवस आहे, रात्र आहे नाही. ते स्वयंप्रकाशित आहे. भगवंतांचं जे तेज जे आहे, जे उत्सर्जित झालेलं तेज जे आहे, अशा ह्या प्रकाशमान अशा ह्या चकचकीत धामामध्ये आपण जाऊ शकतो. असं इथे ह्या वृक्षापासून सोडून. मग पण हे सगळं अवघड आहे की नाही? ह्या वृक्षाला सोडणं किंवा अनासक्ती रूपी आपण जाऊ शकत नाही. का? मामैवांशु जीवलोके जीवभूत सनातनम्. मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानी कर्षति. मग बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवामुळे ते मनासहित 6 इंद्रियांशी संघर्ष करतात. मग बद्ध जीव, आपल्या आत्म्याला बद्ध जीव म्हटलं आहे का? कारण आपण त्रिगुणांमध्ये अडकलेलो आहोत. आपण ह्या प्रकृतीमध्ये अडकलेलो आहोत. त्यामुळे आपण मुक्त नाही आहोत. आपण बद्ध आहोत. मला आठवत असेल, आपण एक 9व्या अध्यायामध्ये तो एक श्लोक होता आणि तो व्हिडिओ, त्याचं उदाहरण मी नेहमी देत असते, की हे जे जग जे आहे ते एका जेल सारखं आहे. आणि त्या जेलचा दरवाजा जर उघडला म्हणजे आपली ह्या जेलमधून मुक्तता झाली, सुटका झाली, स्वतंत्र झालो आपण. म्हणून त्याला मुक्त आत्मा म्हटलेला आहे. नाहीतर मग त्या जेलमध्येच, आणि म्हणून त्याला बद्ध आत्मा म्हटलेलं आहे. आणि मग हा बद्ध आत्मा सतत कशाशी तरी संघर्ष करत असतो. मग तो कशाशी संघर्ष करतो? तर आपलं हे जे मन आहे ना, त्या मनाबरोबर आपली जी इंद्रिय जी आहेत, तशा 6 गोष्टी म्हणजे 5 इंद्रिय अधिक मन, अशा 6 गोष्टींशी सतत आपला आत्मा संघर्ष करत असतो. म्हणजे आधीच तो बद्ध आहे आणि परत तो बद्ध असून सुद्धा तो ह्या 3 गोष्टींशी सतत संघर्ष करत असतो, असं इथं म्हटलेलं आहे. मी 1च मिनिटात आले. मी पाणी घ्यायला विसरले. 1 मिनिटात हां.
सॉरी, हरे कृष्ण. मग आता हा आपला जो बद्ध आत्मा आहे तो ह्या जन्म मृत्यूच्या बेड्यामध्ये किंवा ह्या चक्रामध्ये अडकलेला आहे, हो की नाही. मग त्याचं नेहमीच नित्य स्थलांतर होत असतं. मग ते नित्य स्थलांतर म्हणजे कसं, की एका देह सोडला ते दुसरा देह. मग तो सोबत काय घेऊन जातो? शरीर तर पंचमहाभूतांचं शरीर आपल्याला माहिती आहे, आपण अंत्यविधी करतो ते शरीर आपण जाळून टाकतो. तर हे आपल्याला माहिती आहे. आत्मा निघून जातो. मग तो सोबत काय नेतो? शरीरम यद वाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीतैत्वानि संयाति वायुर्गंधानि वाशयात. ज्याप्रमाणे वायू आपल्या बरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगातील जीव आपल्या बरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. आणि अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरता सज्ज असतो किंवा आणि पहिल्या देहाचा त्याग करतो. मग आता इथे आपल्याला पुढचा पण एक श्लोक आपण बघूया आणि मग हे करूया. आणि अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेली कान, नेत्र, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिय प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषय समूहाचा उपभोग घेतो. मग आता आपलं हे शरीर जे आपण सोडून आपला आत्मा जो आहे तो दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करतो. मग सोबत काय घेऊन जातो? तर जसं आपण आपल्या घरामध्ये रोज संध्याकाळी अगरबत्ती लावतो किंवा धूप लावतो किंवा आपण तर त्याचा बघा एका कोपऱ्यात कुठेतरी लावलेला असतो किंवा देव्हाऱ्यामध्ये आपण लावलेला असतो, पण त्याचा गंध कसा आहे तो सर्वत्र पसरतो. किंवा आपण पटकन बाहेरून आलो आणि आपल्या घरी किचन मध्ये छान काहीतरी फोडणी घातली आहे किंवा एखादं छान भाजी किंवा काहीतरी करत आहेत, गोड काहीतरी करत आहेत, तर त्याचा किंवा भाजणी करतोय काही पण, तर त्याचा आपण घरात आल्याला म्हणतो, वाह काय सुंदर वास येतोय, काय आज काय याचा बेत का त्याचा बेत का. तो अगदी त्या किचन पासून तो हॉल मध्ये आपण दरवाजे उघडतो त्याच्यापर्यंत जातो, पसरतो, हो की नाही, दरवळतो. मग असा हा सुगंध जसा एका वायूने पसरतो आणि मग त्यामुळे तो पलीकडच्या दुसऱ्या व्यक्तीपर्यंत समजतो की काय आहे. मग तो तो हवा किंवा तो वायू जसा तो सुगंध घेऊन जातो किंवा एखाद्या पदार्थाचा आपण म्हणू शकतो अरोमा आहे जो घेऊन जातो, तसं आपल्या शरीर मधलं हा जे सूक्ष्म शरीर जे आहे, मन, बुद्धी आणि चित्त याच्यावर आपण आयुष्यभर जे संस्कार केलेले आहेत, तर त्या गोष्टी आपण पुढच्या जन्मात घेऊन जातो. आणि म्हणून बघा बऱ्याच वेळा असं होतं की एखाद्या मुलाला जन्मतात म्हणजे ते आपल्याला आश्चर्य वाटतं. काही काही मुलं लहानपणापासूनच त्यांना एखाद्याला तबल्यामध्ये गती असते, एखाद्या म्हणजे कलेमध्ये असते किंवा एखादा खूप हुशार असतो, एक पाठी असतो किंवा त्याला लगेच समजतं की आपण काय वाचतोय किंवा एखादी आपण लहान मुलांना खूप गोष्टी सांगतो बघा, पण आपण एक सहज त्याला गोष्ट सांगून जातो भरवताना झोपताना, पण एक 2-4 दिवसांनी तो तीच गोष्ट आपल्याला जशीच्या तशी ऐकवतो. आपल्यासाठी हे खूप आश्चर्य वाटतं, हो की नाही. तर हे सगळं जे काही आहे, तर हे पहिल्या जन्माचे संस्कार आहेत की जे आपण आता एखाद्या गायकाला आपण शापित गंधर्व म्हणतो. गायक म्हणजे जो लहानपणापासूनच उत्तम असा गात आहे. 3-4 वर्षाची मुलं असतात किंवा मुली असतात आणि इतकं सुंदर गात असतात, म्हणजे त्या तालाचं ज्ञान, त्या लयीचं ज्ञान, त्या सुरांचे ते पक्के सूर. तर हे लहान वयात कसं शक्य आहे? तर हा आपल्याला फार आश्चर्याचा विषय असतो. पण ते मुलं सहज करत असतात. कारण की ते मागच्या जन्माचे संस्कार घेऊन आलेले असतात. तर हे म्हणजे वेगवेगळे तुमच्यामध्ये जे काही वेगवेगळे कौशल्य आहे, काही गुण आहेत किंवा जे काही आहे, तर आपलं मनावर आपण जे संस्कार करतो की नाही, तर काही काही मुलं लहानपणापासूनच खूप चिडचिडे असतात. म्हणजे आता लहान मुलं आपण म्हणतो की फार निर्मळ असतात किंवा हे.
तर ती काही मागच्या जन्मात पण तरी सुद्धा बघा एखादे फार चिडचिडे असतात, फार रडके असतात किंवा फार हे असतात. म्हणजे ते अ, काहीतरी म्हणजे प्रत्येक जण मागच्या जन्मापासून काहीतरी कुठलातरी गुण हा पुढे घेऊन आलेला असतो. म्हणजे आपण आपल्या मनावर, बुद्धीवर, चित्तावर काय संस्कार करतो आहे किंवा कसे संस्कार केले पाहिजे, जेणेकरून आपला जो आत्मा काय कार्य करणार आहे. म्हणजे बघा, की हे आपल्याला हे ह्या गोष्टींचा आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये सुद्धा ह्या गोष्टी आपण आपल्या जीवनशैलीमध्ये आपल्याला बदल करणं गरजेचं आहे. कारण की आपण शाश्वत काय घेऊन जातो आहे, तर हे सुद्धा आपल्याला त्याच्याकडे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. जरी आपण शरीराचा त्याग केला, तरी काही गोष्टी आपण कर्म तर आपण अगदी नेतोच म्हणजे विकर्म आणि कर्म नेतो म्हणजे आपण जे कर्म करतो, तर त्याचं फळ आपल्याला ते तर आपल्याला कॅरेज असतंच किंवा ते तर त्याचं आपल्याला ते भोगणं किंवा उपभोगणं आहेच. पण त्याचबरोबर ह्या गोष्टीसुद्धा जसा एखादा अरोमा पसरतो, तसा आपला आत्मा ह्या गोष्टी घेऊन पुढे जातो. मग असं आपण एखादं शरीराचा त्याग केला आणि दुसरं शरीर धारण केलं. आता सपोज तुम्ही मानवाचं शरीर आहे. तुम्ही मनुष्य जन्मात आहात. तर सगळी इंद्रिय तुमची कार्यरत आहेत. अगदी सगळी 5च्या 5 इंद्रिय जी आहेत ती कार्यरत आहेत. पण जेव्हा तुम्ही एखाद्या मनुष्य जन्माचा मनुष्य देह त्यागून एखाद्या कुठल्यातरी प्राण्याच्या देहामध्ये जाता, मांजरीचा असेल, कुत्र्याचा असेल किंवा कुठल्याही प्राण्याचा असेल, तर त्या देहामध्ये म्हणजे कुत्र्याच्या याच्यामध्ये जर तुम्ही देह धारण केला, कुत्र्याचं नाक बघा त्याची खूप म्हणजे त्याचा तो इंद्रिय जो आहे, तो प्रगल्भ आहे किंवा जसं आपण हरणाचं उदाहरण पाहिलं होतं. त्याचे कान जे आहेत, की त्याला ते खूप छान ऐकू येतं किंवा तोही एक इंद्रिय जो आहे तो प्रगल्भ आहे. तर अशा पद्धतीने आपला तो फक्त तेवढाच इंद्रियाचा आपण उपभोग घेतो. म्हणजे तुम्ही मनुष्य जन्मामध्ये 5ही इंद्रिय आणि 5ही इंद्रिय विषयांचा तुम्ही उपभोग घेतला. पण जेव्हा तुम्ही पुढचा जन्म घेतात आणि तो जर मनुष्य जन्म नसेल किंवा तो दुसऱ्या कुठल्या प्राण्याचा असेल किंवा पहिला कुत्र्याचा जन्म आहे, मग हरणाचा आहे, मग हत्तीचा आहे. असं कुठल्याही मग एखाद्या पक्ष्याचा आहे. मग त्या पक्ष्याचा कुठला इंद्रिय प्रगल्भ असतो, तर तेवढ्या फक्त मग त्या 5 इंद्रियांपैकी तेवढ्या एका इंद्रियाचा तुम्हाला तुमचा आत्मा जो आहे, तो उपभोग घेत असतो. असं हे स्थलांतर आहे आपल्या आत्माचं एका देहातून दुसऱ्या देहामध्ये आणि मग दुसऱ्या देहात गेल्यानंतर त्याचं काय होतं किंवा कसं होतं त्याचं तर हे इथे आपल्याला सांगितलेलं आहे. आणि मग पुढे म्हणता आहेत, उत्क्रमान्तं स्थितं वापि भुजानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः. मग जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो, हे मूर्ख लोक काही जाणू शकत नाही. परंतु ज्याला ज्ञानचक्षु आहेत, तो हे सर्व पाहू शकतो. मग आता आपण हे वाचलो, हा श्लोक शिकलेला आहे. पण मग लगेच आपल्याला श्लोक शिकला म्हणून आपण हे जाणू शकतो का? किंवा एखाद्याचा तर विश्वास पण बसणार नाही, हे काय सांगतायत म्हणून. हो की नाही? पण ज्याच्याकडे ज्ञानचक्षु आहेत, ज्याला आत्मसाक्षात्कार झालेला आहे, ज्याची आध्यात्मिक प्रगल्भता वाढलेली आहे, त्याला दिव्य ज्ञानाची प्राप्ती झालेली आहे, तर त्याला हे निश्चित तो जाणू शकतो. तो हे सगळं पाहू शकतो. एखाद्याचा प्रवास तो पाहू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला इथे छान उदाहरण आहे. इथे तुम्हाला दिसतं आहे एक वरचं चित्र आपण आधी बघूया. वरच्या चित्रामध्ये बघा, एक अशी छान गाडी रस्त्यावरून चाललेली आहे आणि तो त्या गाडीचा मालक आहे, ओनर आहे, छान ड्राईव्ह करतो आहे आणि अचानक गाडी बंद पडली. गाडी बंद पडली, तो उतरला, बोनेट उघडून बघतो आहे, काही कळत नाही आहे. डोक्याला हात लावून उभा आहे. मग काय करायचं? गॅरेजमध्ये फोन केला, गॅरेजमधनं मेकॅनिक आला. तो मेकॅनिकल इंजिनियर आहे. त्याच्याकडे कुठलीही गाडी नाही. तो एका गॅरेजमध्ये नोकरी करतो आहे. पण ज्या क्षणी तो येतो,
त्या क्षणी त्याला त्या गाडीमध्ये काय झालेलं आहे, ती गरम झाली आहे म्हणून बंद पडली आहे का, अजून कुठेतरी वायर शॉर्ट झाली आहे किंवा अजून काही दुसरा फॉल्ट आहे, त्याला ते गाडीच्या बोनेटमध्ये पाशी गेल्याबरोबर समजतं की हे झालेलं आहे. तो ते रिपेअर करतो आणि ती गाडी स्टार्ट करतो. मग आता इथे काय आहे, कारण तो मेकॅनिकल इंजिनियर आहे. भले त्याच्याकडे गाडी नाही आहे, पण गाडीच्या सगळ्या पार्ट्सचं त्याला ज्ञान आहे. ह्या वर्षाचित्रातला जो आहे त्याच्याकडे 1 नाही 10 गाड्या असतील, पण त्यातलं त्याला ज्ञानच नाही आहे. त्यामुळे मग त्याच्यासाठी ती गाडी चालू काय किंवा बंद काय, त्याच्यासाठी सगळंच सारखं दिसतं आहे. हो की नाही? मग हा फरक आहे, की ज्याच्याकडे ज्ञानचक्षु आहेत, त्याला हे समजतं आहे, हे दिसतं आहे, तो हे पाहू शकतो आहे, की मग असे जे असतात, मग असे हे ज्ञानचक्षु कोणाकडे असतात, तर प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात. म्हणजे आत्मसाक्षात्कार ज्यांना होतो, अशा योगींना हे पाहू शकतात. परंतु त्यांचं मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही, ते प्रयत्न करूनही काय घडतं आहे हे जाणू शकत नाही. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे व तेज व माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे अग्नीचे तेजही माझ्यापासून उत्सर्जित होते. मग आता इथे म्हटलं आहे की ज्यांना आत्मसाक्षात्कार झाला आहे, त्यांना हे निश्चित समजतं आहे किंवा त्यांच्याकडे ते ज्ञानचक्षु आहेत. असे जे योगीजन आहेत, त्यांना हे एखाद्याचा प्रवास दिसतो आहे किंवा त्यांना हे सगळं जाणू शकतात, पाहू शकतात. आणि कदाचित म्हणून जर आपल्याला पहिल्या अध्यायात आपण पहिल्याच दिवशी आपण ऐकलं होतं की अ, भक्ती वेदांत सरस्वती यांनी श्रील प्रभुपाद यांना पहिल्या भेटीतच सांगितलं होतं की तुला भगवत धर्माचा, हिंदू धर्माचा तुला प्रचार प्रसार करायचा आहे. अगदी पहिली भेट. अगदी म्हणजे असं हे जे आत्मसाक्षात्कारी असतात, जे योगीजन असतात, ते हे जाणू शकतात, की एखाद्याचा प्रवास, एखाद्याचा कसा होतो आहे किंवा ते स्थलांतर कसं आहे, हे ते सगळं जाणू शकतात. त्यांना पुढचं मागचं हे बघण्याची त्यांना ही ते हे चक्षु जे आहेत ते त्यांना प्राप्त झालेले असतात किंवा त्या ह्या गोष्टी जाणू शकतात. मग आता आपल्यासारखे सामान्य जन आहेत, जे अविकसित आहे. त्यांना मन त्यांचं अविकसित आहे, चंचल आहे. दिवसभर इकडे-तिकडे, इकडे-तिकडे रमतंय, फिरतंय. 9 लाख मैल्स पर सेकंद असा त्याचा वेग आहे. आणि तशाच पद्धतीने, गतीने ते तेवढंच फिरत असतं. आणि त्यामुळे मग त्या लोकांना हे केवळ आणि केवळ अशक्य आहे. किती प्रयत्न केला तरी त्यांना हे काही ते जाणू शकत नाही. मग आता पुढे भगवंत म्हणत आहेत, की आपलं हे जे जग जे आहे, हे ब्रह्मांड जे आहे, त्याचा अंधकार कशामुळे गेला? तर चंद्र सूर्यामुळे गेला. म्हणजे चंद्राचा प्रकाश असेल, सूर्याचा प्रकाश असेल. मग हे चंद्राचा प्रकाश म्हणा, सूर्याचा प्रकाश म्हणा किंवा अग्नीमधले जे तेज जे आहे, ते उत्सर्जित कोणामुळे होते? कोणाच्या शक्तीमुळे होते? तर भगवंतांच्या शक्तीमुळे होत आहे. मग आता आपण म्हणतो की आपलं पालन पोषण करतात. पालन पोषण करतात म्हणजे काय? ह्या तेजाचा, ह्या प्रकाशाचा उपयोग काय होतो? ते पण बघूया. गामाविश्यच भूतानि धारयाम्यहं मोजसा पुष्णामि औषधी सर्व सोम भूत्वा रसात्मका पुष्पाणि च औषधी. म्हणजे आपल्याला हे जे भगवंत आहेत, तर हे यांच्यापासून यांच्या शक्तीपासून म्हणू शकतो, चंद्राचा जो प्रकाश उत्सर्जित होतो आहे, म्हणजे त्या चंद्राच्या प्रकाशाचं काम काय आहे, कार्य काय आहे? तर आपल्याला ज्या औषधी वनस्पती आहेत किंवा ज्या आपण जे अन्नधान्य खातो, म्हणजे जे अन्न शिजवून आपण खातो, तर जे अन्नधान्यामधून आपल्याला जे विटॅमिन्स मिळत असतात, जे रसग्रंथी मिळत असतात, की ज्याच्यामुळे आपल्या शरीराचं पालन-पोषण होत आहे, तर त्या रसाचा, त्या औषधीयुक्त रसांचा किंवा त्या चवीचा तिथे उत्पन्न कोणामुळे होत आहे? तर चंद्राच्या प्रकाशामुळे होतो आहे.
आणि अजून दुसरीकडे म्हणत आहेत की हे प्रत्येक आपण पाहिलेलं आहे की आपण आपले हे जे ग्रहलोक आहेत ते एका जागी स्थित आहेत, एका कक्षेत आहे. ते इकडे तिकडे काही फिरत नाही, हलत नाही. ते त्यांची ती कक्षा ठरलेली आहे. अशा पद्धतीने त्यांचं ते भ्रमण सुरू आहे. ती कक्षा ओलांडून काही ते जात नाही. जशी आपली लेन कशी असते, आपण लेन कटिंग करत असतो. इकडे-तिकडे आपण आपल्या गाड्या सुसाट धावत असतो. यांचं तसं नाही आहे. हे त्या कक्षेमध्येच फिरत असतात. त्याला आपण मोत्यांच्या माळेचं, सरीचं उदाहरण दिलं होतं. मग आता अशीच आणि मग ह्या ग्रह लोकांवर जी वनस्पती, जीव वनस्पती जी आहे, ती काय करते? अन्नधान्य ची उत्पत्ती होते, निर्मिती होते चंद्राच्या प्रकाशापासून. आपण प्रकाशापासनं अन्नधान्य किंवा रसग्रंथी उत्पन्न होते किंवा हे त्याला आपण प्रकाश संश्लेषण क्रिया असं मराठीत म्हणतो. तर हा त्यातलाच इथे इथे भगवंतांनी सांगितलेला आहे. आणि मग जेव्हा आपण असं अन्न ग्रहण करतो, तेव्हा पुढे काय होतं बघा. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहम आश्रितः प्राणापान समायुक्त पचान्यन्नं चतुर्विधम. मग सर्व प्राणींच्या देहामधील जठराग्नी मी आहे. आता आपल्या जठरामध्ये अग्नी प्रदीप्तमान आहे हे तर सगळ्यांना माहिती आहे. मग तो अग्नी दुसरं तिसरं कोणी नसून साक्षात भगवंताची शक्ती म्हणू शकतो, तिथे विराजमान आहे. आणि कदाचित म्हणूनच आपण असं म्हणतो, आपण तो श्लोक म्हणतो, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे. आणि त्याच्यात पुढची ओळ अशी आहे, सहज वहन होते नाम घेता पुकाचे जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म. आणि त्याच्या पुढची ओळ काय आहे, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. म्हणजे उदर भरण नोहे, हे काय आपण पोट भरायचंय म्हणून आपण खा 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 कोंबतोय कोंबतोय. एखाद्या पोटात कसं आपण कोंबतो तसं आपण कोंबतोय नाही. उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म, ते एक यज्ञ कर्म आहे. आपण अन्न कसं ग्रहण केलं पाहिजे? सात्विक, शुद्ध सात्विक आहार घेतला पाहिजे. कशासाठी घेतला पाहिजे? कारण ते एक यज्ञ कर्म आहे. शरीर निर्वाहासाठी आणि नुसतं शरीर का नाही, तर मानसिक आरोग्यासाठी, शारीरिक आरोग्यासाठी, मानसिक आरोग्यासाठी. मानसिक आरोग्यासाठी म्हणजे काय की ज्या रसग्रंथी निर्माण होणारे आहार शुद्ध सत्व शुद्धी, आपल्यातला सात्विक गुण जो आहे तो कुठेतरी प्रगटीकरण होणार आहे. त्याच्या पद्धतीचे आचार विचार प्रगट होणार आहेत. आणि म्हणून त्या शुद्ध सात्विक विचारांसाठी, मनाच्या आरोग्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? शुद्ध सात्विक आहार ग्रहण करायचा आहे. आणि तो शुद्ध सात्विक आहार म्हणजेच काय, ग्रहण करणं म्हणजेच काय, ते एक यज्ञ कर्म आहे. मग आपल्या सर्वांच्या जठरामध्ये जठराग्नी म्हणून भगवंत प्रदीप्तमान आहेत. आणि मग आपण रोज 4 प्रकारचे अन्न खात असतो. म्हणजे पोळी भाकरी वगैरे असं, त्याच्यामध्ये चावणारे, त्याच्यानंतर चटणी सारखे, त्याच्यानंतर अजून आपण ऊस वगैरे असं चोखून खातो. किंवा काही गोष्टी आपण डायरेक्ट पितो, म्हणजे आमटी असेल, ताक असेल, तर सरबत किंवा असं काही आपण घेतो. म्हणजे हे वेगवेगळ्या पद्धतीचे आपण अन्न ग्रहण करत असतो. आणि मग ते 4 प्रकारच्या अन्नाचं पचन करायचं काम जे आहे ते भगवंत करतात. मग ते कसं करतात? आपण जो श्वास घेतो की नाही, म्हणजे आपण ऑक्सिजन आपण घेतो आणि कार्बन डायऑक्साईड सोडतो, ज्याला प्राणवायू आणि अपानवायू आपण असं म्हणतो. तर त्या प्राणवायू आणि अपानवायूच्या मदतीने आपलं अन्न पचन करायचं काम कोण करत आहे? भगवंत करत आहेत. कालच्याच आपण अध्यायात पाहिलं होतं की 95% क्रिया आपल्या शरीरातल्या या आपोआप होत असतात. आपलं पचन करण्याच्या क्रियेमध्ये आपला काय सहभाग आहे? आपला काय रोल आहे? नाही. ती आपोआप होत असते. असं आपोआप कुठलीही गोष्ट होत नसते, हो की नाही? त्याच्या मागे काहीतरी शक्ती आहे, काहीतरी आहे. मग त्याच्या मागे कोण आहे? तर तिथे आपले भगवंत आहे, जे आपलं पालन पोषण करत आहेत. आणि मग अशा पद्धतीने आपण भगवंतांना
पालनकर्ता म्हणू शकतो, की जे आपलं पालन करता आहे. मग रोजच्याच आपल्या व्यवहारातलं म्हटलं तरी चालेल. आणि मग पुढे म्हणत आहेत, सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्स्मृती ज्ञानम उपोहनम च वेदैश्च सर्वै अहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेह चाहम. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आणि निस्संदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि म्हणून वेदांचा ज्ञातही मीच आहे. मग आपल्या सगळ्यांच्या हृदयात परमात्मा परमेश्वर स्थित आहे हे तर आता आपल्याला माहिती आहे. भगवंतांनी पुन्हा एकदा सांगितलं आहे. आणि मग माझ्यापासूनच म्हणजे भगवंतापासूनच स्मृती, ज्ञान, जे दिव्य ज्ञान आहे किंवा कुठलंही ज्ञान, एखाद्या व्यक्तीचं ज्ञान किंवा स्मृती, आपल्या बुद्धिपटलावर ह्या ज्या काही गोष्टी उमटत असतात, प्रकटत असतात, तर हे कशामुळे होतं? तिथे सुद्धा भगवंतांचीच शक्ती आहे, तीच कार्यरत आहे. आणि मग आपण जे वेदांद्वारे आपल्याला जे ज्ञान प्राप्त होतंय किंवा काय जाणायचं आहे, मग ज्ञान काय आहे, वेद काय आहेत, ते सुद्धा भगवंतांचीच तिथे हे आहे की नाही. त्यामुळे इथे वेदांद्वारे सुद्धा तुम्ही जे प्राप्त करणार आहात, म्हणजे तुम्हाला माझीच प्राप्ती म्हणजे भगवंताचीच प्राप्ती होणार आहे. आणि वेदांचा संकलकही मी आहे, ज्ञाताही मीच आहे. म्हणजे वेदांचं हे जे ज्ञान जे आहे ते उत्पन्नही भगवंतापासूनच झालेलं आहे आणि ते ज्ञान घेतल्यानंतर आपण ज्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत ते सुद्धा भगवंतच आहे, हो की नाही. आणि मग पुढे म्हणत आहे की आतापर्यंत आपण ऐकलं आहे, दोन प्रकारच्या प्रकृती ऐकल्या, परा अपरा असल्या असतील, आध्यात्मिक जग, भौतिक जग. तर ते ह्या अध्यायामध्ये तो दुसरा शब्द आहे, च्युत म्हणजे क्षर आणि अच्युत म्हणजे अक्षर, असे जीवांचे दोन वर्ग केलेले आहेत. मग हे जे भौतिक जग आहे तिथं क्षर म्हणजे च्युत प्रकारचे जीव आहेत आणि जे आध्यात्मिक जग आहे तिथे अच्युत म्हणजे अक्षर म्हणजे जे शाश्वत आहे. जे अशाश्वत आहे ते ते च्युत आणि जे शाश्वत आहेत ते अच्युत. अशा ह्या दोन प्रकृती आहेत आणि जीवांचे दोन वर्ग आहेत. पण ह्या दोन्ही मध्ये काय व्यतिरिक्त एक पुरुष परमात्मा आहे. मग हे दोन्ही जग आहेत, ह्या दोन्ही जगातले लोकच आपण बाजूला सोडले तर अजून एक परमपुरुष आहे, उत्तम असा पुरुष जो स्वतः अव्ययी भगवंत आहे, ज्याला लोक भगवंत म्हणतात, भगवान. जसं विद्वान असतं तसं भगवान असतं. भग म्हणजे ज्याला ऐश्वर्य प्राप्ती आहे. मग ते 6 ऐश्वर्य कुठले आपण पाहिलेले आहेत. मग ज्यांच्याकडे सौंदर्य आहे, त्याच्यानंतर त्यांच्याकडे शक्ती आहे, त्याच्यानंतर तिन्ही लोकांचे स्वामी आहेत, म्हणजे त्यांच्याकडे अमाप संपत्ती आहे, सगळं आहे. पण सगळं असूनही त्यांच्याकडे काय नाही आहे, वैराग्य आहे, कुठल्याही गोष्टीचा मोह नाही. तर असे सगळे जे साहीच्या साही गुण ज्यांच्याकडे आहेत किंवा अशा गुणांनी युक्त असा भगवंत, भगवान. मग ह्या प्रत्येक लोकांमध्ये ह्या तिन्ही लोकांचा आपण स्वामी म्हणतो, पण तिन्ही लोकांचे स्वामी जरी असले तरी ह्या लोकांमध्ये जेवढी जीवसृष्टी आहे, मग ते जीवसृष्टीचे वर्ग आपण आता पाहिले की क्षर आहे, अक्षर आहे, च्युत, अच्युत. तर ह्या प्रत्येक जीवसृष्टीमध्ये भगवंतांनी प्रवेश केलेला आहे परमात्मा म्हणून. त्यांचं नाव काय आहे, क्षीरोदक्षाय विष्णू. म्हणजे महाविष्णूंपासून गर्भोदक्षाय विष्णूंचा विस्तार झाला आहे आणि गर्भोदक्षाय विष्णूंपासून क्षीरोदक्षाय विष्णूंचा विस्तार झाला आहे. आणि तो प्रत्येक आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये तिथे त्याने प्रवेश केलेला आहे किंवा प्रविष्ट आहे आणि आपल्या सगळ्यांचं तो पालन पोषण करतो आहे. आणि मग आता आपण म्हणजे आपला आणि भगवंतांचा संबंध पाहिला. आणि मग असे जे भगवंत आहेत, यस्मात् अक्षरम अतितो अहम अक्षरादपि चोत्तम अतोस्मि लोके वेदे च प्रतितः पुरुषोत्तमम्.
अच्युत आणि अच्युत यांच्याही अतीत दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. मग मी च्युत अच्युत म्हणजे या दोन्ही जीवात्मांमध्ये आहे आणि दिव्य आणि सर्वश्रेष्ठता आहेच आहे. आणि म्हणून ह्या संपूर्ण तिन्ही जगतांमध्ये किंवा वेदांमध्ये मला एक उपाधी मिळालेली आहे किंवा पुरुषोत्तम म्हणजे उत्तम असा पुरुष, पुरुषोत्तम भगवान असं म्हटलेलं आहे. पुरुषोत्तम हे भगवान हे अजून कोणालाच म्हटलेलं नाहीये, ते फक्त आणि फक्त भगवान श्रीकृष्णांना म्हटलेलं आहे. आणि मग अशा ह्या श्रीकृष्णांना सर्व देवता सुद्धा त्यांचं आवाहन करत असतात, त्यांच्याकडे नेहमी जात असतात. भगवान शिवशंकर सुद्धा ह्या नेहमी भगवंतांकडे जात असतात किंवा त्यांची आराधना करत असतात, त्यांचं ध्यान लावत असतात. भगवान शिवशंकर जे आहेत ते वैष्णव आहेत, उत्तम असे वैष्णव आहेत असं आपण म्हणू शकतो. म्हणजे आणि ते भगवंतांच्या संकर्षण रूपावर ध्यान लावतात. आणि ब्रह्मदेव जे आहेत ते भगवंतांच्या नारायण रूपावर किंवा महाविष्णू रूपावर ते ध्यान लावतात. आणि मग पुढे पण म्हटलं आहे, यो मामेवं सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद् भजति मां सर्वभावेन भारत. मग जो मला संशय रहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारता तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. मग आता मला कुठल्याही संशयाने मनामध्ये किंतु नाही परंतु नाही, कारण की आपल्याला मनामध्ये अनेक असतात की नाही किंतु परंतु संशय असतो, तशा कुठल्याही भावना मनात नाही आहेत. आणि जो मला फक्त आणि फक्त पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो असं तो सर्वज्ञ आहे माझ्या मते, असं भगवंत सांगतात. आणि असा जो कोणी भक्त आहे तो निश्चितच त्याच्या भक्ती मार्गामध्ये तो पुढे पुढे जाईल किंवा त्याला परिपूर्णता लाभेल असं इथे सांगितलेलं आहे. म्हणजे एका भक्ताने भगवंताची भक्ती केली पाहिजे, हे त्याचं संबंध अभ्युदय म्हणजे हे त्याचं अभ्युदय आहे. मग हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परमगुह्य गाभा आहे आणि तो मी तुला आता प्रकट केला आहे. जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्यांच्या प्रयत्नाद्वारे सिद्ध होतो. मग हे जे परम असं ज्ञान जे आहे हे ज्याने कोणी जाणलं किंवा हा आपल्या राजविद्या म्हटलेलं आहे. मग हे गुह्यम जे ज्ञान जे आहे ते भगवंतांनी पुन्हा एकदा 15व्या अध्यायात सांगितले आहे. मग जो बुद्धिमान हे जाणतो किंवा समजतो आणि निश्चितच त्याच्या प्रयत्नांद्वारे त्याला वैकुंठ धामाची किंवा मोक्ष धामाची प्राप्ती होईल असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. आजच्या अध्यायामध्ये आपल्याला भौतिक जगापासून अलिप्तता आणि कशी मिळेल हे आपण पाहिलं होतं. त्याच्यानंतर एका आत्म्याचं स्थलांतर आपण पाहिलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण आपले पालन करता आहेत. पालन करता आहेत म्हणजे नेमकं काय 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 करतात, त्यांचा काय प्रोफाईल आहे तोही पाहिला. आणि मग वेदांत सूत्रांचा सारांश, तर ह्या तिन्ही गोष्टी आपण आज पाहिल्या. म्हणजे पुरुषोत्तम भगवंतांना पुरुषोत्तम भगवान का म्हटलं आहे तर हेही आपण कुठेतरी जाणलं. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना. एक मिनिट, मी रेकॉर्डिंग